संतोष जुवेकर हा एक भारतीय चित्रपट दूरदर्शन आणि रंगमंच अभिनेता आहे। मराठी चित्रपटांतील कामासाठी ओळखले जाते। त्यांनी हिंदी चित्रपटांमध्येही काम केले आहे। संतोष जुवेकरने आपल्या अभिनय कारकिर्दीला 2004 मध्ये मराठी नाटक आणि मकरंद राजाध्यक्ष नरेन देशमुख यांच्या भूमिकेतून सुरुवात केली। दिलीप कोल्हटकर दिग्दर्शित या नाटकात विक्रम गोखले होते। त्याने लवकरच विविध दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि या गोजिरवाण्या घरात या कार्यक्रमामुळे तो लोकप्रिय झाला। 2006 मध्ये राजीव पाटील यांच्या ब्लाइंड गेम या चित्रपटाद्वारे त्यांचा पहिला चित्रपट पदार्पण झाला। चित्रपटात अनंत जोग आणि उपेंद्र लिमये यांच्या प्रमुख भूमिका होत्या आणि अभिनेत्री मुक्ता बर्वे छोट्या भूमिकेत होत्या। नंतर त्यांनी झेंडा, मोर्या, मॅटर यांसारख्या चित्रपटांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या आणि अधिक त्याने द मिरर नावाचा चित्रपट देखील केला ज्यामध्ये त्याने आर्मी ऑफिसरची भूमिका केली होती। 2017 मध्ये अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवात गडबड गोंधळासाठी त्याला सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून नामांकन मिळाले।